नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आज आहे मंगळवार आणि आता वाजले आहेत सकाळचे 8:45 आणि सकाळचं रुटीन तर तुम्ही पाहिलंच आहे। आम्ही फिरून वगैरे आलो आणि काल मी मस्त हेवी हेअर ऑइलिंग केलेलं होतं ना, तर आता हेअर वॉश करून घेतले। तुम्ही मला विचारतात ना की तुमचं हेअर केअर सांगा, तर आठवड्यातून 2दा मी हेअर वॉश करते आणि 2दा हेअर ऑइल करते। असं मी जेव्हा जेव्हा काही करत जाईल केसांसाठी ते मध्ये व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला सांगत जाईल। तर इकडे मी आता कणिक मळून घेतलेली आहे, 5-10 मिनिटं झाले। आता पोळ्या करायच्या आहेत आणि इकडे बटाटे लावलेले आहेत आणि बटाट्याची भाजी, पोळ्या आणि अजून 1-2 काहीतरी मेनू घेईल आणि आम्हाला टिफिन बांधून जायचं आहे। 1 डे ट्रिप आहे, मस्त पिकनिक करायची आज। तर कुठे जातो आहे, खूप छान स्पॉट आहे आमच्या जळगाव जिल्ह्यामधला। तर तो तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढे जाताना, ते सरप्राईज आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। आणि आधी स्वयंपाक करून घेते मी आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक मेकअप आहे, जो आता मी डोहाळे जेवणाचा मेकअप टाकला होता ना, त्या दीदीचं आज बेबी शॉवरचं शूट आहे। तर त्याचा शूटचा मेकअप आहे तिचावाला, तर तो मेकअप करायला पण जायचं आहे आणि त्याच्यामुळे म्हटलं तिथून मेकअप करून आला की लगेच निघता येईल, म्हणून आधी मी स्वयंपाक करून ठेवते। तर चला मग बाकीचं मी आवरते आणि स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी। काय मग मेनू काय आज? पोळ्या झाल्या इकडे फोडणी झाली बटाट्याची भाजीची। चहा घेणार हो, पप्पांचा दिला पण थोडासा तुम्हाला गरम करून घेते। आज बटाट्याची भाजी नुसती हिरवी न करता थोडासा चटणी आणि मसाला टाकून मग केलेली आहे। छान कलसून घेते इथं। मस्त कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि सोबत हे पण घेऊन जाणार आहे मच्छीचे कणीस। तर आता म्हटलं भाजून घेऊ आणि आता ते मेकअपवालीचा फोन पण आलेला आहे, तर आता तिकडे जाते मी। एवढी भाजी तोपर्यंत थंडी होऊन जाईल, म्हणजे टिफिन मध्ये पॅक करता येईल आपल्याला। येते मग तसं अर्धा 1 तासात मेकअप। चला मग आपण भेटू थोड्या वेळा। ओके, बाय बाय। मेकअपला मग टाकला ना। टाकलाय का? हो काय नाव म्हणून आम्हाला पण टाकलं. हो, मी सेंड करून देईल लिंक तुम्हाला। हो, थांब। तर आता आम्ही निघतोय आणि सगळी तयारी झालेली आहे आणि हे जे वस्तू आहेत ना ते घ्यायचे। ही चटई आहे मस्त अशी पॅकिंगची आणि याच्यात आम्ही टिफिन घेतलेला आहे आणि मला चष्मा लागलेला आहे। बाकीचं हे इथं घेतलं होतं मी, पण ही पर्स काही घेत नाही, त्यातच ठेवून दिली। पैशाची पर्स पण बसून जागा नाही ना? नाही, पैशांची पर्स नाही घ्यायची मला। नाही तर सगळे मम्मीची पप्पची खरा हे होऊन जाईल। घ्यायची का पर्स? घेऊन टाक, अडचण पाहिजे ना माझ्या बॉक्स काय। तिच्यात सगळं सामान पॅक केलेलं आहे। चिल्लर आहे किती? माझ्याकडे आहे, चिल्लर आहे माझ्या बॅगेत। किती भारी वाटतंय ग।
आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, आज मला काव्याने मदत केली. सगळे भांडे तिने आज धुवून काढले, तर खूप जास्त मदत झाली. माझा त्याच्यात बराचसा वेळ वाचला. तर आपल्याला ज्या ठिकाणी जायची आहे त्याची मी तुम्हाला थोडक्यात अशी माहिती देऊन देते आधी. आज आपण पाहणार आहोत उजव्या व डाव्या सोंडेच्या गणपतीच्या स्वयंभू मूर्त्या एकाच ठिकाणी असलेले जगातील एकमेव असे गणपतीचे मंदिर. आणि तिथलं त्या ठिकाणाचं नाव आहे पद्मालय देवस्थान. तर हे मंदिर जळगावपासून 30 किलोमीटर आणि एरंडोलपासून 12 किलोमीटर आहे. तर पाहूया येथे काय काय आहे ते. तर खूप छान असा प्रवास करून आपण पोचलेलो आहोत जळगाव जिल्ह्यामधील एरंडोल तालुक्यातील पद्मालय या ठिकाणी. हा मंदिराकडे जाणारा मेन रोड आहे आणि या रोडाच्या आजूबाजूला पूजेचे साहित्याची दुकानं आहेत. आणि हे मंदिराचे गेट, आपण ज्याच्यातून आत आलो. गेटमधून आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला अतिशय सुंदर असं कमळांनी भरलेला हा तलाव आहे. तुम्ही बघू शकताय की किती कमळ आलेले आहेत. आता ते लांबून थोडंसं तुम्हाला दिसत नाही कॅमेरामध्ये, पण तिथं जवळ आपण जेव्हा प्रत्यक्ष असतो ना, तर त्यावेळेला खूप सुंदर असे दिसतात ते. आणि जोपर्यंत आपण मंदिरामध्ये जातो, मंदिराच्या मेन गेटपर्यंत, तोपर्यंत आपल्याला हे असे कुंकू वगैरे बाकीचे जे पूजेला लागणारं साहित्य आहे ना, ते सगळे साहित्याचे दुकानं आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. तर आता इकडं मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर असं आपल्याला डाव्या साईडला वेगवेगळ्या सुंदर सुंदर रंगाची कमळाची फुले आपल्याला पाहायला मिळतात. या कमळाच्या वास्तव्यामुळेच या ठिकाणाला पद्मालय या नावाने ओळखले जाते. तर इकडं हे समोर जे दिसतं आहे ना, तर गणपती मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे ते. आणि त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर हा घंटा आहे. तर हा 11 मन वजनाचा घंटा आहे, पंचधातूपासून बनवलेला. काही जाणकार लोक असं सांगतात की या घंटेचा आवाज 5 ते 6 मैल अंतरापर्यंत जात असे पूर्वी, पण आता त्याची जी घंटा वाजवण्याची आहे ना, ते लाकडी बनवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता आवाज कमी आहे. पाहिले कमळ बघितले का? तर इकडं बाकीचं इकडं दर्शन घेतलं सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर मध्ये गेलं. मंदिराचा खूप मोठा सभामंडप आहे, पण तिकडं कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे मग मी फक्त एक फोटो तुम्हाला दाखवून देईल. जेव्हा मंदिरात आपण प्रवेश करायला जातो ना, तर त्यावेळेला हे खूप मोठं असं जातं या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर पूर्वी जेव्हा पीठगिरण्या नव्हत्या त्यावेळी 2 बैल जुंपून हे या ठिकाणी पीठ दळलं जायचं आणि त्याच्यातून मग महाप्रसाद केला जायचा, असे पूर्वीचे जाणकार लोक सांगतात. इकडं ना खूप छान कमळाची फुलं दादा, एक फुल दे ना. फळी दे ना. किती? 100 फुकट दिला ना रे, तेव्हा तुम्ही पैसे तर आम्ही आता इकडं मंदिरामधून निघालो आणि त्यावेळेला ह्या खूप छान छान अशा वस्तू आम्ही बघितल्या. तर घ्यायची होती 1-2 असे घरासाठी म्हणून, पण मग जर वस्तू अशा पाहायला लागल्या ना तर खूप वेळ होऊन जातो आणि मग पुढच्या आपल्याला जे काही ठरलेले प्लॅन असतात ना त्याच्यात उशीर होऊन जातो. कारण आधीच आम्ही घरून उशिरा निघालो होतो आणि अजून भीमकुंडाला जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे मग आम्ही तिथं काही थांबलो नाही.
तर आता दर्शन घेतलं गेलं होतं गणपती मंदिराचं आणि त्याच्यानंतर आता इकडं भीमकुंडाला जायचं होतं. पण मग त्याच्या आधी आम्ही विचार केला तर भूक लागून जाईल म्हटलं तिकडं गेल्यावर. मग आधी सगळ्यांनी प्लॅन केला आता जेवणं करून घेऊ आणि सगळ्यांनी मस्त टिफिन बांधून आणलेला होता तर ते आता आम्ही जेवणं वगैरे करून घेतो. आणि खूप छान मस्त इकडं हिरवळ आहे आजूबाजूला आणि तिथं छान अशी चटई टाकून सोबत पाण्याच्या बाटल्या आणि अजून काही काही मेनू असे खूप मस्त मज्जा येणार होती. कसं रे बाई त्या दाखना द्या तुमच्या जातो मोठं लिंबू कसं झाला? कसा झाला म्हणे लिंबू काळा झाला. राजमा. हॅलो ए बेटू ए टकू हाय कर हाय टाटा हाय कर हाय हाय बाय कर. बाय कर दादा बाय बाय. तर आता आपण बघणार आहोत पद्मालय गणपती मंदिरापासून दक्षिण दिशेला सुमारे 1 किलोमीटर अंतरावर उंच टेकड्याच्या मध्यभागी खोल दरीत भीमकुंड नावाचे ठिकाण. तर या ठिकाणी भीमाने बकासुराचा वध केला होता. तर भीमाने बकासुराचा वध कशा प्रकारे व का केला ही सगळी माहिती आज आपण पाहूया. तर येथूनच जवळ असलेले एरंडोल गाव म्हणजे पूर्वीची एक चक्र नगरी होती आणि महाभारताच्या काळात पांडव अज्ञातवासात असताना या नगरीत थांबलेले होते. तर त्या काळात या जंगलात बकासूर नावाचा राक्षस राहत होता आणि तो राक्षस या नगरीतील जनतेला त्रास देत असे. म्हणजे दररोज त्याला एक व्यक्ती आणि एक गाढबैल भरून अन्न असं खायला लागायचं. मग असेच एका दिवशी त्या नगरातील एका ब्राह्मणावर अन्न नेण्याची पाळी आली होती आणि तो कुटुंबातील एकच कर्ता पुरुष असल्यामुळे बकासुरापासून परत येणार नाही म्हणून सर्व लोक रडायला लागले त्याच्या कुटुंबामधले. आणि त्याच घरात पांडव थांबले होते अज्ञातवासात गेले असताना. मग पांडवांनी त्या कुटुंबाला विचारले तेव्हा त्या कुटुंबाने बकासुराची सर्व कहाणी पांडवांना सांगितली. मग तेव्हा तेथे मुक्कामी असलेल्या पांडवांना त्या कुटुंबाची दया आली आणि मग भीमाने ते अन्न भरून गाडे घेऊन जायचे बकासुरासाठी असं ठरलं. मग भीम ते गाडं घेऊन गेला बकासुरासाठी आणि बकासूर झोपलेला असताना भीमानेच ते सगळे अन्न संपवून टाकले. आणि मग भीमाने ते अन्न संपवले बकासुराचे. हे पाहून बकासुराला राग आला आणि मग त्या दोघांमध्ये भयंकर असे युद्ध झाले. त्यात बकासूर मारला गेला आणि भीमाला जेवणामुळे व बकासुरासोबत झालेल्या युद्धामुळे तहान लागलेली होती पाण्याची. तर तेव्हा मग भीमाने काय केलं की त्या ठिकाणी जे खडक होतं ना त्या ठिकाणी असं पायाने खडकावर आघात केला आणि त्यामुळे तिथे एक खोल गड्डा पडला आणि त्यातून मग पाणी वाहू लागले आणि त्या पाण्याने मग भीमाने आपली तहान भागवली आणि तो खड्डा म्हणजेच भीमकुंड होय. आता वाजले आहेत 7:30 आणि आता संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि अंधारा पण पडला. आम्हाला घरी येतेत. तर आता आम्ही घरी आलो आणि आता फ्रेश वगैरे होतो त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया. अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.